नमस्कार. इयत्ता पहिली तासिका दुसरी आहे. दिनांक 5 मार्च 2021. आजचा वार शुक्रवार. विषय आहे आजचा खेळू करू शिकू. आणि आजचा घटक आहे माझ्या मित्रांची चित्रे पाहून नावे ओळखावं लिहा. बाळांनो, आता ह्या ठिकाणी मी कोणतीही चित्र जोडलेली नाही आहेत, पण जेव्हा प्रत्यक्षात हा घटक शिकवायचा जेव्हा पुढे वेळ येईल तेव्हा 1.9 चित्रे पहा. मी चित्रे पाहूनच तुम्हाला बैल, आता समजा मी बैलाचं चित्र दाखवलं तर तुम्ही त्याला म्हणणार बैल. हे चित्र आहे मोर, मांजर, ससा, बघा, बैल, मोर, मांजर, ससा, सूर्यफूल, अननस, सूर्यफूल, अननस, चिमणी, कोंबडी, कुंडी, कपाट, गवत, कावळा, बदक, माती, वीट, दगड, वाळू, मासा, शंख, गाढव, हत्ती, उंट, वाघ, उंदीर, घुस, पाल, सरडा, बेडूक, अजगर. बाळांनो, हे मी आवर्जून का लिहिले, कारण आणखी शब्द मुलांचे वाचन व्हावे. बघा, पुन्हा एकदा बघा. अजगर, बेडूक, सरडा, पाल, घूस, उंदीर, वाघ, उंट, सिंह, हत्ती, गाढव, शंख, मासा, वाळू, दगड, वीट, माती, बदक, कावळा, गवत, कपाट, कुंडी, कोंबडी, चिमणी, अननस, सूर्यफूल, ससा, मांजर, मोर आणि बैल. अशा पद्धतीची तुम्हाला मी चित्रही दाखवणार. आणि याचा अर्थ काय की चित्रावरून का होईना हे शब्द तुमच्या मुखातून उच्चारले पाहिजेत, तुमच्या तोंडातून उच्चारले पाहिजे आणि त्याचा उच्चार झाल्यानंतर त्याचं वाचन केलं पाहिजे. बैल, मोर, मांजर, ससा, सूर्यफूल, अननस, चिमणी, कोंबडी, कुंडी, कपाट, गवत, कावळा, बदक, माती, वीट, दगड, वाळू,
मासा, शंख, गाढव, हत्ती, सिंह, उंट, वाघ, उंदीर, घूस, पाल, सरडा, बेडूक आणि अजगर. आणि याचबरोबर पाठ घटक आधारित खालचे ओळ बघा, पाठाच्या घटकावर आधारित आपण PDF ऑनलाईन टेस्टसुद्धा लिंक पाहूया. थँक्यू.